आज प्रत्येक तालुक्यामध्ये पदाधिकारी आपल्या पक्षामध्ये मोठी सामील होत आहेत त्याबद्दल काय सांगाल असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये त्याला काय मुहूर्त कोणी बघायची गरज नाही ज्याला असं वाटते की आपण जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षात जावं ते येत असतात परंतु अशोकरावजी चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी प्रवेश केल्याच्या नंतर त्यांना जो मानणारा वर्ग आहे त्यांच्यासोबत राहणारा वर्ग आहे तो देखील मोठ्या प्रमाणावर प्रवेश करतो आहे आता भारतीय जनता पक्षाची ताकद ही दुपटीनं वाढलेली आहे आणि आपण बघितलं की भारतीय जनता पक्षाने नांदेड जिल्ह्याला दोन राज्यसभेचे खासदार दिले म्हणजे एकंदरीत नांदेड जिल्ह्याचा त्यांनी गौरव केला आणि सन्मान केला त्यामुळे संख्या वाढणार आहे त्याची शंका करायचं काम नाही खासदार तो होने, होने के बाद जो काम हुए वो आपको भी पता है दो साल तो कोरोना में गए और कोरोना जैसे महामारी में आदरणीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता बोल के जितना हमने काम किया है और वही सभी लोगों का आशीर्वाद वही सब सब लोगों की दुआ हमारे साथ में है मोदी जी का कहना था कि इस देश में का गरीब से गरीब नागरिक कोरोना के वजह से उसके डेथ न हो जाए वैक्सीनेशन होना तो वैक्सीनेशन दिए अनाज होना अनाज दिए ऑक्सीजन होना ऑक्सीजन दिए मास्क सहित सभी चीज़ें देने का काम भारतीय जनता पार्टी के पूरे कार्यकर्ताओं ने नांदेड़ जिले में किया है और उस बलूते पे आज मैं चुनाव के सामने जा रहा हूँ लोगों का आशीर्वाद मिल रहा है और जो सबसे तीस पैंतीस साल से जो मांग थी नांदेड़ देगलोर बिदर की वो पूरी हो चुकी है और मुझे लगता है कि आने वाले समय में पहले तो मैं अकेला था अभी चौहान साहब है गोपचेड़े साहब है साथ में तीन तीन खासदार मिलके जाने के बाद तो काम जल्दी होना चाहिए और आने वाले समय में निश्चित तौर से इसका प्रारंभ आदरणीय प्रधानमंत्री जी के कर कमलों द्वारा होएगा और सारे यहाँ प्रश्न है सिंचन का है लेंडी का है वो भी सभी प्रश्न हम छोड़ने के लिए कोशिश करेंगे। सर अशोक चौहान साहब आपके पक्ष में आने से और पक्ष मजबूत हो गया ऐसा कहा जाता है नहीं तो वो तो मैंने बताया ना देखो तो दो ताकत एक जगह होने के बाद तो ताकत बनने वाली है

बीजेपी और कांग्रेस में दो में दोनों किसको वो बीजेपी बीजेपी का काम करती है बीजेपी तीन सौ पैंसठ दिन इलेक्शन के मोड में रहती है दूसरे पार्टी की जैसा नहीं है कि इलेक्शन आने के बाद ही लोग जगह होते हैं यहाँ तो बूथ प्रमुख पन्ना प्रमुख यहाँ से भारतीय जनता पार्टी ने जो काम किया है भारतीय जनता पार्टी इलेक्शन मोड पार्टी है भारतीय जनता पार्टी जीतने वाली पार्टी है ये लोकतंत्र में हर कोई इलेक्शन लड़ सकता है उसके बाद मोदी जी ने जो घोषणा पत्र, तो तो पत्र जारी किया है नीचे के वर्ग से लेके सभी वर्गों ने उनका स्वागत किया है और आप देखे होंगे कि सत्तर साल के उम्र के बाद हर इंसान को पाँच लाख तक आरोग्य सेवा मुफत देने का उन्होंने वायदा किया है एजुकेशन के बारे में हो और बहुत सारे चीज़ें उन्होंने बताया और ये जो जाहिरनामा है लोगों ने जो सुझाव दिए हैं वो सुझाव के इसमें से जाहिरनामा बनाया सर जी जी भाजी जी जी जाते ये जो आज कांग्रेस पक्षा भाजपी जे है दोगा मध्य आज टक्का वातावरण है जनते मैं महती नहीं अपन बढ़तों सभा होता है बगतो अमित शाह जी सभा बगित उद्या मोदी साहेबांची सभा होते तेव्हा ते निवडणुकीला उतरल्यावर त्यांना प्रत्येकानं असं म्हणावं लागेल नाहीतर उद्या मतदार विचारतील की तू उभा का टाकला मग तुला हरायचंच आहे ते त्यामुळे तू कोणालाही म्हणावं लागेल की मी जिंकतो जो कोणी अपक्ष भरला असेल तो सुद्धा म्हणणार किंवा मी जिंकायसाठी भरलो पण लोक ठरवतील काय करायचं करायचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब वीस तारखेला सकाळी नऊ वाजता नांदेडला येणार आहेत वेळ थोडीशी लवकरची जे असली तरी पंतप्रधानांना ऐकण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील तमाम बंधू आणि भगिनींनी यावं असं आवाहन करतो त्यानंतर एकवीस तारखेला आदरणीय गडकरी साहेबांची सभा देगलूरमध्ये होणार आहे देगलूरचे जे काही प्रश्न विकासाचे प्रश्न राहिले त्याही प्रश्नाच्या संदर्भाने चर्चा करण्यासाठी जनतेने यावं ही विनंती आहे देगलूर शहरामध्ये खासदार चिखलीकर साहेब यांची आज पत्रकार परिषद ते बोलताना सांगितले की आज येणाऱ्या दिवसात वीस तारखेला नरेंद्र मोदी साहेब नांदेड शहरा नांदेड शहरात येत आहेत त्यानिमित्त सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रुपये सरावे त्यांचं मन आहे आणि आमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत त्यांनी सांगितलं आहे देगलूर शहरावर मी सयद समी मेरी आवाज न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह देगलूर